Good evening everyone. Good evening everyone. Join fast. Join fast. Thermal properties of matter. Thermal properties of matter. आता हे लेक्चर बघा, परत हाच व्हिडिओ 2x स्पीडमध्ये पण बघा. आता आपल्याकडे डायरेक्ट मी येणार आहे, जसं तुम्हाला तुमच्या टीचर्सनी सांगितले तसं डायरेक्ट मी येणार आहे थर्मल एक्सपान्शन. डायरेक्ट मी थर्मल एक्सपान्शनमध्ये येणार आहे. थर्मल एक्सपान्शन आपल्याकडे 3 प्रकारचे थर्मल एक्सपान्शन आहेत. एक आहे लिनियर एक्सपान्शन, एक आहे लिनियर एक्सपान्शन. लिनियर एक्सपान्शन आहे सो इट इज ऑल अबाउट लेंथ. ते लेंथ विषयी आहे आणि त्याचा जो कोइफिशियंट आहे तो अल्फा आहे. सेकंड जे आहे ते एरियल एक्सपान्शन. एरियल एक्सपान्शन म्हणजे इट इज ऑल अबाउट एरिया. हे एरिया विषयी आहे आणि हे आहे बीटा. अँड थर्ड इज व्हॉल्यूम एक्सपान्शन. त्यालाच म्हणायचं क्युबिकल एक्सपान्शन. त्याला म्हणायचं क्युबिकल एक्सपान्शन. आणि हे कशाविषयी आहे तर हे व्हॉल्यूम विषयी आहे. अँड दॅट इज गॅमा. यस, आपल्याकडे 3 प्रकारचे एक्सपान्शन आहे. लिनियर एक्सपान्शन अबाउट लेंथ, एरियल एक्सपान्शन अबाउट एरिया, क्युबिकल एक्सपान्शन अबाउट व्हॉल्यूम. सो अल्फा बीटा गॅमा. सो अल्फा बीटा गॅमा. अल्फा बीटा गॅमा. चला, तर यातलं आता आपण पहिलं घेऊया लिनियर एक्सपान्शन. मग आता मी पहिलं घेणार लिनियर एक्सपान्शन. तुम्ही लिहित राहा, छान नोट्स तयार होतील, पाठ पण होईल. लिनियर एक्सपान्शन. linear expansion. The expansion in length due to thermal energy is called as linear expansion. बघा, ही डेफिनेशन तर आपण काय लिहायची नाही आहे परीक्षेला, पण तरी पण मी सांगतो बघा. द एक्सपान्शन इन लेंथ ड्यू टू कशामुळे ड्यू टू थर्मल एनर्जी is called linear expansion. त्याला आपण म्हणतो linear expansion. The expansion in length due to thermal energy is called as linear expansion. त्याला आपण म्हणतो linear expansion.
सो इट इज कॉल्ड ॲज लिनियर एक्सपान्शन. त्याला आपण म्हणूया लिनियर एक्सपान्शन. बघा आता समजा हा रॉड आहे, इथे एक रॉड घेतला मी, देर इज वन रॉड, इथे एक रॉड आहे, ह्या रॉडची लेंथ यल आहे, ह्या रॉडची लेंथ किती आहे यल. द लेंथ ऑफ द रॉड इज एल. आता याला थर्मल एनर्जी दिली, याला थर्मल एनर्जी दिली तर याची लेंथ वाढणार आहे, याची लेंथ वाढणार आहे, याची लेंथ वाढणार आहे आणि ती वाढलेली लेंथ जी असणार आहे ती डेल्टा यल असणार आहे. मग बघा याची लेंथ वाढते, मग याची लेंथ वाढली, मग ही काय होणार तर ओरिजिनल लेंथ प्लस वाढलेली लेंथ यल प्लस डेल्टा यल, यल प्लस डेल्टा यल. इथे टाईम काय होता, इथे टाईम 0 होता, इथे टाईम काय आला डेल्टा टी, इथे टाईम काय आला डेल्टा टी. इथे टाईम 0 होता, इथे टाईम काय आला डेल्टा टी. ओके. मग आपण काय लिहिणार बघा, लेट यल इक्वल टू ओरिजिनल लेंथ ऑफ रॉड, यल इक्वल टू ओरिजिनल लेंथ ऑफ रॉड, यल इक्वल टू ओरिजिनल लेंथ ऑफ रॉड. डेल्टा यल इक्वल टू चेंज इन लेंथ, change in length, delta L equal to change in length of the rod, delta L equal to change in length of rod. So delta by time t, by time delta t. मग डेल्टा टी एवढ्या टाईममुळं त्याच्यामध्ये काय आलं चेंज इन लेंथ झालं. सो चेंज इन लेंथ इज डेल्टा यल, चेंज इन लेंथ इज डेल्टा यल. सो डेल्टा यल इज द चेंज इन लेंथ, डेल्टा यल इज द चेंज इन लेंथ. आता काय आहे बघा, दिस चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन टाइम, इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्मॉल चेंज इन टेम्परेचर, चेंज इन टेम्परेचर, सॉरी चेंज इन लेंथ रॉड, चेंज इन लेंथ ऑफ रॉड, हे खोडून टाका, चेंज इन लेंथ ऑफ रॉड. अँड डेल्टा टी is the change in temperature, delta T is the change in temperature, delta T is the change in temperature, पण कॅपिटल T. आणि इथं मी छोटा T दाखवला आहे तो टाईम आहे. मग इथे मला काय लिहायचं आहे कॅपिटल T, इथं लिहिला कॅपिटल T. सो चेंज इन लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन टेम्परेचर. बघा काय म्हटलं आहे, इफ द सबस्टन्स इज इन द फॉर्म ऑफ अ लॉंग रॉड ऑफ लेंथ यल, then for a small change delta t temperature the fractional change of length is directly proportional to delta t. याला म्हणायचं फ्रॅक्शनल चेंज, याला काय म्हणायचं फ्रॅक्शनल चेंज, याला म्हणायचं फ्रॅक्शनल चेंज, फ्रॅक्शनल चेंज इन लेंथ, फ्रॅक्शनल चेंज इन लेंथ. सो द फ्रॅक्शनल चेंज इन लेंथ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डेल्टा टी, इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डेल्टा टी. इथपर्यंत सगळ्यांना कळलं, इथपर्यंत सगळ्यांचं लिहून झालं. बघा आपण पहिलं घेतो आहे लिनियर एक्सपान्शन. एक लक्षात घ्या, हे छान समजलं का पुढचं एकदम व्यवस्थित समजतं. द एक्सपान्शन इन लेंथ ड्यू टू थर्मल एनर्जी इज कॉल्ड ॲज लिनियर एक्सपान्शन. लेट स्मॉल यल इज द लेंथ ऑफ, स्मॉल यल इज द ओरिजिनल लेंथ ऑफ रॉड. त्याला आपण काय केली थर्मल एनर्जी दिली, थर्मल एनर्जी दिल्यामुळे काय झालं त्याच्यामध्ये एक्सपान्शन झालं, त्या रॉडमध्ये एक्सपान्शन झालं. मग ते एक्सपान्शन कोण आहे डेल्टा यल. सो व्हॉट इज द टोटल लेंथ नाऊ स्मॉल यल प्लस डेल्टा यल. बिकॉज ऑफ वॉट, बिकॉज देर इज अ चेंज इन टेम्परेचर ड्युरिंग द टाइम स्मॉल डेल्टा टी. ओके बघा, सो द फ्रॅक्शनल चेंज इन लेंथ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन टेम्परेचर. आता प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट घ्यायचा, प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट डेल्टा यल अपॉन यल इक्वल टू काय घेतला अल्फा, अल्फा इंटू डेल्टा टी. याला म्हटलं इक्वेशन नंबर 1, याला म्हटलं इक्वेशन नंबर 1. वेअर अल्फा इज कॉल्ड कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन, कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन. इट इज कॉल्ड ॲज कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन. याला म्हणायचं कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन. मग यातनं मला अल्फा काढायचा आहे. अल्फा काय आला, अल्फा आला डेल्टा यल अपॉन यल इंटू डेल्टा टी, डेल्टा यल अपॉन यल इंटू डेल्टा टी. सो अल्फा इक्वल टू डेल्टा यल, इट इज अ चेंज इन लेंथ.
चेंज इन लेंथ म्हणजे काय, यल व्हेन टेम्परेचर इज टी मायनस यल झिरो. बघा चेंज इन लेंथ म्हणजे डेल्टा यल, मग काय लेंथ ॲट टेम्परेचर टी मायनस लेंथ व्हेन टेम्परेचर इज झिरो अपॉन इथे काय घेणार मी यल झिरो आणि इथे ना टी मायनस टी झिरो, टी मायनस टी झिरो, टी मायनस टी झिरो. तर हा फॉर्म्युला तुम्हाला कळला पाहिजे, हा फॉर्म्युला तुम्हाला कळला पाहिजे, हा फॉर्म्युला तुम्हाला कळला पाहिजे, लक्षात घ्या. हाच फॉर्म्युला आहे, याच्यावरतीच प्रॉब्लेम्स आहेत. फक्त एकाच मुलीने हो सर लिहिलं, असं का करता रे तुम्ही? ओके, आता बघा इथे काय लिहायचं, वेअर यल झिरो इक्वल टू ओरिजिनल लेंथ ऑफ रॉड ॲट टेम्परेचर 0 डिग्री सेंटीग्रेड, यल टी इक्वल टू लेंथ ऑफ रॉड ॲट टेम्परेचर टी डिग्री सेंटीग्रेड. झालं सगळ्यांचं. आता बघा मी काय म्हणतो, थोड्या वेळापुरतं असं म्हणतो, इफ यल इक्वल टू 1 म्हणजे ओरिजिनल लेंथ किती आहे 1, ओरिजिनल लेंथ इज 1, देन टी मायनस टी झिरो इज 1, टी मायनस टी झिरो इज 1. मग आपला अल्फाचा फॉर्म्युला काय येणार, अल्फा इज यल टी मायनस यल झिरो, अल्फा इज यल टी मायनस यल झिरो. हा फॉर्म्युला कधी, वेन यल झिरो इक्वल टू 1ला काय म्हणतात युनिट, बरोबर. त्यानंतर टी मायनस टी झिरो काय 1, त्याला पण काय म्हणतात युनिट, ओके. मग डेफिनेशन, आता खरी डेफिनेशन आहे बघा, डेफिनेशन ऑफ कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन, डेफिनेशन ऑफ कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन, डेफिनेशन ऑफ कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन. बघा कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन, कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ ए सॉलिड is defined as coefficient of linear expansion of a solid is defined as, बघा याच्यावरून लिहायचं अल्फा इक्वल टू काय सांगा, ही दिस इज मायनस म्हणजे काय इन्क्रीज इन लेंथ, इज डिफाइंड ॲज इन्क्रीज इन लेंथ. बघा मी काय हायलाईट करतोय ते बघा, ते बघा. कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ ए सॉलिड, इक्वल टू म्हणजे इज, कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ ए सॉलिड is defined as increase in length per unit original length per unit. आता L01 घेतलं आहे ना, मग युनिट, मग पर डिवायडेड बाय म्हणजे पर हे युनिट लेंथ per unit 1 डिग्री सेंटीग्रेड राइज इन टेम्परेचर. कळलं, डेफिनेशन कळली. आता आपण लिहूया, कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ ए सॉलिड इज डिफाइंड ॲज इन्क्रीज इन लेंथ पर युनिट म्हणजे 1 पर युनिट ओरिजिनल लेंथ कुठं रे, पर युनिट ओरिजिनल लेंथ L0 ना, ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड फॉर 1 डिग्री सेंटीग्रेड राइज इन टेम्परेचर, फॉर 1 डिग्री सेंटीग्रेड
फॉर 1 डिग्री सेंटीग्रेड राईज इन टेम्परेचर. युनिट 1 डिग्री. कळलं? म्हणजे अल्फा इक्वल टू काय? LT मायनस L0 अपॉन L0 T मायनस T0. बट दिस युनिट ओरिजिनल लेंथ and 1 degree centigrade rise in temperature. 1 degree centigrade rise in temperature. डेफिनेशन कळली का सगळ्यांना? फॉर्म्युल्यावरनं डेफिनेशन कळली सगळ्यांना फॉर्म्युल्यावरनं डेफिनेशन कळली का? सो L0 इक्वल टू LT मायनस L0 अपॉन L0 इंटू T मायनस T0 where L0 इक्वल टू 1 and T minus T0 equal to 1 degree centigrade. थँक यू सो मच. बघा आता हाच जो फॉर्म्युला आहे, हाच फॉर्म्युला काय होईल? अल्फा इक्वल टू L2 मायनस L1 अपॉन L1 T2 मायनस T1. अल्फा इक्वल टू L2 मायनस L1 अपॉन L1 इंटू T2 मायनस T1. सो दिस इज लिनियर एक्सपान्शन. हे काय झालं? लिनियर एक्सपान्शन. आता लगेच आपण याचा प्रॉब्लेम घेऊन टाकू. बघा दिसतोय का रे क्वेश्चन? क्वेश्चन दिसतो का सांगा मला? ओके बघा. द लेंथ ऑफ मेटल रॉड ॲट 27 डिग्री सेंटीग्रेड इज 4 सेंटीमीटर. द लेंथ इन्क्रीजेस टू म्हणजे एवढी लेंथ झाली when the metal rod is heated up to 387 degree centigrade. Determine the coefficient of linear expansion. आपला कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन काढायचा आहे. मग बघा परत एकदा वाचणार मी. बघा गिव्हन दॅट काय दिलं आहे? द लेंथ ऑफ मेटल रॉड ॲट 27 डिग्री सेंटीग्रेड म्हणजे याला मी L0 म्हटलं. तो किती आहे? 4 सेंटीमीटर. आणि टेम्परेचर किती आहे? 27 डिग्री सेंटीग्रेड. लेंथ इन्क्रीजेस टू म्हणजे LT झाला 4.02 सेंटीमीटर. एवढा झाला केव्हा? जेव्हा टेम्परेचर किती होतं? 387 डिग्री सेंटीग्रेड. तर काय काढायचं आहे आपल्याला? अल्फा. मी इथं लिहिलं असतं टू फाईंड अल्फा. मग फॉर्म्युला काय बघा? फॉर्म्युला अल्फा इक्वल टू LT मायनस L0 अपॉन L0 इंटू T मायनस T0. ओके सोल्युशन बघा. सोल्युशन अल्फा इक्वल टू LT किती आहे? 4.02 मायनस L0 किती आहे? 4 सेंटीमीटर डिवायडेड बाय L0 किती आहे? 4 सेंटीमीटर. T किती आहे? 387 मायनस 27. काय आहे का याच्यात? काहीच नाही आहे. हे आलं 0.02 अपॉन 4. 7मधनं 7 गेले 0 म्हणजे किती आले? 360. सो अल्फा इक्वल टू आता हे सेंटीमीटरमध्ये मग 0.02 इंटू 10⁻⁻². हे इथं सेंटीमीटरमध्ये, हे 4 पण सेंटीमीटरमध्ये. आता मीटर झालं पण ते तसंही कॅन्सलच होणार आहे. 4 इंटू 10⁻² मीटर झालं इंटू 360. 10⁻10 ला 10⁻² गेलाच. सो 0.02 अपॉन 4 इंटू 360 बरोबर. आता हे कॅल्क्युलेशन करायचं. पहिला 2नी भाग दिला किती आलं? 0.01. इथं 2 आले मग 0.01 अपॉन हे किती आले? 720. मग असं काढलं तर आन्सर येतं अल्फा इक्वल टू 1.39 इंटू 10⁻⁻5. 10⁻⁵ पर डिग्री सेंटीग्रेड.
पर डिग्री सेंटीग्रेड. आता अल्फाचं युनिट कसं काय आलं बघ पर डिग्री सेंटीग्रेड. बघा अल्फा काय आहे LT मायनस L0 अपॉन L0 इंटू T मायनस T0. ह्याचं युनिट काय मीटर, ह्याचं युनिट काय मीटर, ह्याचं युनिट काय डिग्री सेंटीग्रेड. मीटरला मीटर कॅन्सल. मग काय राहिलं युनिट SI युनिट काय आलं SI युनिट. मग SI युनिट आलं पर डिग्री सेंटीग्रेड. SI युनिट आलं पर डिग्री सेंटीग्रेड. प्रॉब्लेम कळला का सगळ्यांना. सगळ्यांना प्रॉब्लेम कळला. बोला सगळ्यांना प्रॉब्लेम कळला का. जरा बोलायचं आहे हो. ओके सेकंड प्रॉब्लेम बघा. सेकंड प्रॉब्लेम length of an iron rod at temperature 27 degree centigrade is 4.256 meter. Length of an iron rod at temperature बघा टेम्परेचर T0 किती आहे 27 डिग्री सेंटीग्रेड आणि मग लेंथ किती आहे L0 4.256 मीटर. फाइंड द टेम्परेचर किती बरोबर ॲट विच द लेंथ ऑफ सेम रॉड इन्क्रीजेस टू. मग लेंथ वाढली LT किती झालं 4.268 मीटर. अल्फा किती काढला 1.2 इंटू 10⁻⁻5 केल्विन रेस टू मायनस 1. सो व्हॉट इज द टेम्परेचर. मग चला आता लिहूया अल्फा इक्वल टू LT मायनस L0 अपॉन L0 इंटू T मायनस T0. अल्फा कोण आहे 1.2 इंटू 10⁻⁻5. LT किती आहे 4.268 मायनस 4.256 डिवायडेड बाय 4.256 इंटू T किती आहे काढायचं आहे -27 डिग्री सेंटीग्रेड. सो 1.2 इंटू 10⁻⁻5 इंटू 456 इक्वल टू इथं बघा 8मधनं 6 गेले 2, 6मधनं 5 गेला 1, 2मधनं 2 गेला 0. सो 0.012 सगळं मीटरमध्येच चाललं आहे त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. पण अल्फा केल्विनमध्ये ठीक आहे. काय करतात हे प्रॉब्लेमवाले ना सोडवलं तर तसंच असो. बघा डिवायडेड बाय T मायनस 27 डिग्री सेंटीग्रेड. ओके आता याला इकडे घ्या. सो T मायनस 27 डिग्री सेंटीग्रेड 0.012 अपॉन 1.2 इंटू 10⁻⁻5 इंटू 4.256. आता हे कॅल्क्युलेशन करावं लागेल सो T इक्वल टू 0.012 इंटू 10⁻5 अपॉन 1.2 इंटू 4.256 प्लस 27 डिग्री सेंटीग्रेड. आता हे आपण कॅन्सल आउट करूया. बघा हे 0.012 म्हणजे काय तर 0.12 इंटू 10⁻⁻1 बरोबर. हा इकडं डेसिमल सरकवला मग 1.2 इंटू 10⁻⁻2 होईल. 2 डेसिमल प्लेस सरकावं लागतील. सो 1.2 इंटू 10⁻⁻2 इंटू 10⁻5 अपॉन 1.2 इंटू 4.256
प्लस 27. ह्या 1.2ला 1.2 गेला, वरती किती राहिले 1000 अपॉन 4.256 प्लस 27. हे भाग द्यायचं, हे भाग द्यायचं. जर याला 4ने भाग दिला तर 250 येतील सपोज, प्लस 27. सी ई टीला आपण असंच करतो आहे का नाही, सी ई टीला आपण असंच करतो. हे असं, हे जरा म्हणजे 1000 भागिले जर 4 केले तर 25 चौक 100 म्हणजे 250 नियर अबाउट आन्सर येईल. प्रॉब्लेम कळला? प्रॉब्लेम कळला का? प्रॉब्लेम सगळ्यांना समजला? चला आता घेऊया एरियल एक्सपान्शन. आता तुम्हाला एक एक्सपान्शन कळलं ना, बाकी सगळे एक्सपान्शन कळतात, बाकी काहीच अवघड नाही आहे. आता तेच करायचं. बघा एरियल एक्सपान्शन, एरियल एक्सपान्शन, एरियल एक्सपान्शन. ही स्क्वेअर प्लेट होती आणि या स्क्वेअर प्लेटचा एरिया ए होता. आता काही कारणाने ही स्क्वेअर प्लेट काय झाली, कॉन्ट्रॅक्ट झाली आणि तिचा एरिया काय कितीनी कमी झाला, डेल्टा एनी कमी झाला, डेल्टा एनी कमी झाला, डेल्टा एनी कमी झाला. मग काय म्हणायचं, द इन्क्रीज इन एरिया काय म्हणायचं, फ्रॅक्शनल चेंज इन एरिया इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन टेम्परेचर. इज डायरेक्ट. सर अल्फा पर डिग्री के मध्ये आहे हो, पण तू जर पुस्तकात बघितलं ना, पुस्तकात बघितलं ते चुकलं आहे, तिथे ते चुकलं आहे. मीच शंका काढली होती ना, चुकलं आहे ते पुस्तकात. बघा, द फ्रॅक्शनल चेंज इन एरिया, the fractional change in area, the fractional change in area is directly proportional to change in length, to change in temperature, change in temperature. The fractional change in area is directly proportional to change in temperature, to change in temperature. The fractional change in area is directly proportional to change in temperature. मग काय आलं, डेल्टा ए अपॉन ए इक्वल टू बीटा इंटू डेल्टा टी. सो बीटा इक्वल टू काय आलं, बीटा इक्वल टू काय आलं, डेल्टा ए अपॉन ए इंटू डेल्टा टी. मग बीटा इक्वल टू काय आलं, दिस इज एरिया ॲट टी मायनस एरिया ॲट 0 डिवायडेड बाय एरिया ॲट 0 टी मायनस T0. सो दिस इज बीटा. याला बीटा म्हटलं, याला बीटा म्हटलं. किती सोपं आहे, बरोबर. आता जर मी असं म्हटलं, सपोज मी असं म्हटलं, सपोज एरिया इक्वल टू काय 1 मीटर स्क्वेअर अँड टी मायनस टी नॉट काय, युनिट राईज इन टेम्परेचर, युनिट राईज इन टेम्परेचर. मग बीटा काय येणार सांगा, AT मायनस ए नॉट, AT मायनस ए नॉट. मग बीटा आला AT मायनस ए नॉट. कधी, जेव्हा युनिट एरिया असेल, युनिट एरिया असेल आणि राईज इन टेम्परेचर पण 1 असेल. मग डेफिनेशन बघा, डेफिनेशन, डेफिनेशन कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन, coefficient of areal expansion of a solid is defined as, of a solid is defined as काय, हे काय, increase in area is defined as increase in area, increase in area per unit, per unit, per unit, increase in the area per unit original area, per unit original area at 0 degree centigrade, per unit original area at 0 degree centigrade for
for 1 degree rise in temperature, for 1 degree rise in temperature. सेम डेफिनेशन, काहीच फरक नाही. बघा कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन ऑफ ए सॉलिड इज डिफाइंड ॲज द इन्क्रीज इन लेंथ. इथं फक्त इन्क्रीज इन लेंथ पर युनिट ओरिजिनल लेंथ ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड फॉर 1 डिग्री सेंटीग्रेड राईज इन टेम्परेचर. मग बघा कोइफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन ऑफ ए सॉलिड इज डिफाइंड ॲज द इन्क्रीज इन एरिया. इथं इन्क्रीज इन एरिया आलं आहे. इथं काय आलं, इन्क्रीज इन एरिया पर युनिट ओरिजिनल एरिया ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड फॉर 1 डिग्री राईज इन टेम्परेचर. कळल्या डेफिनेशन? आणि कोऑर्डिनेट झालं तुम्हाला? कोऑर्डिनेट झालं का? बोला, कोऑर्डिनेट झालं का? हॅलो, पटपट बोला. याच्यावरती एक प्रॉब्लेम आहे, तो लगेच घ्यायला. ठीक आहे, नसल समजलं तुम्हाला. बघा क्वेश्चन नंबर 7.2. ए थिन ॲल्युमिनियम प्लेट हॅज ॲन एरिया. याचा एरिया दिला आहे 286 सेंटीमीटर स्क्वेअर ॲट 20 डिग्री सेंटीग्रेड. फाइंड इट्स एरिया. त्याचा एरिया काढायचा आहे वेन इट इज हिटेड टू 180 डिग्री सेंटीग्रेड. आणि बीटा फॉर ॲल्युमिनियम दिलं आहे. बघा गिव्हन दॅट काय दिलं आहे, ए थिन ॲल्युमिनियम प्लेट हॅज ॲन एरिया दिला आहे, ए नॉट असणार तो 286 सेंटीमीटर स्क्वेअर, म्हणजे 286 इंटू 10⁻⁻⁴ मीटर स्क्वेअर. सेंटीमीटरचा मीटर करताना 10⁻⁻2 आणि स्क्वेअर करताना मीटर स्क्वेअर 10⁻⁴. ॲट टेम्परेचर 20 डिग्री सेंटीग्रेड. सो टी नॉट इक्वल टू 20 डिग्री सेंटीग्रेड. फाइंड इट्स एरिया. 80 काढायचा आहे. वेन इट इज हिटेड, टेम्परेचर किती आहे 180 डिग्री सेंटीग्रेड. आणि बीटा दिला आहे 4.9 इंटू 10⁻⁻5 पर डिग्री सेंटीग्रेड. बघा सोल्युशन बाय डेफिनेशन ऑफ एरियल एक्सपान्शन काय येणार, बीटा इक्वल टू 80 मायनस ए नॉट अपॉन ए नॉट टी मायनस टी नॉट. ओके. बघा बीटा तर दिला आहे आपल्याला, बीटा किती दिला आहे 4.9 इंटू 10⁻⁻5 इट इज इक्वल टू 80 किती आहे काढायचं आहे, मायनस ए नॉट किती आहे 286 इंटू 10⁻⁻4 अपॉन इथं खाली ए नॉट आहे, टी किती आहे 180 मायनस 20. ए नॉट ओरिजिनल एरिया दिला आहे ना 286, ओरिजिनल एरिया दिला आहे 286. ओके. आता बघा 4.9 इंटू 10⁻⁻5 इंटू 286 इंटू 10⁻⁻4. 180मधनं 20 गेले 160 उरले इक्वल टू 80 मायनस 286 इंटू 10⁻⁻4. ओके. मग 4.9 इंटू 286 इंटू 16 इंटू -5 -4 -9 आणि हा 0 म्हणजे 10⁻⁻8 इक्वल टू 80 मायनस 286 इंटू 10⁻⁻4. याला इकडे घ्या 4.9 इंटू 16 इंटू 286 इंटू 10⁻⁸ प्लस 286 इंटू 10⁻⁴ इक्वल टू 80. कॉमन घ्यायचा 286 कॉमन घेतल्यावर 4.9 इंटू 16 इंटू 10⁻⁸ प्लस 10⁻⁴ इक्वल टू 80.
10⁻⁴ पण कॉमन घेतला, 286 इंटू 10⁻⁴ कॉमन घेतला, 4.9 इंटू 16 इंटू 10⁻⁴ प्लस 1 दॅट इज इक्वल टू 80. कॅल्क्युलेशन केला तर 80 येईल. हे जर काढून टाकलं तर सेंटीमीटरमध्ये येईल ना, हे की नाही. सो 80 किती येतो बघा, 288.24 इंटू 10⁻⁴ मीटर स्क्वेअर. म्हणजे एरिया ॲट टेम्परेचर T इज 288.24 सेंटीमीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेशन आहे 49ला 16 गुणायचं, 49ला 16 गुणायचं म्हणजे 49 गुणिले 16 ते गुणाकार करायचं तेवढं येईल, 1मध्ये ॲड करायचं. समजला प्रॉब्लेम? प्रॉब्लेम समजला का? आता आपण व्हॉल्यूम एक्सपान्शन म्हणजेच क्युबिकल एक्सपान्शन घेऊया. तेच फरक कशातच होत नाही बघा. व्हॉल्यूम एक्सपान्शन it is also called as cubical expansion. Volume expansion is also called as cubical expansion. Volume expansion is also called as cubical expansion. Okay, द्या लक्ष. आता काय ना सांगा मला, डायरेक्ट सांगता का तुम्ही? बघा आता हा क्यूब आहे, हा क्यूब आहे, हा ओरिजिनल क्यूब आहे. याच्याऐवजी हा थोडा कॉम्प्रेस झाला, याच्याऐवजी हा थोडा कॉम्प्रेस झाला. बघा हा इथे एवढा आला आणि हा इथे एवढा आला, हा कॉम्प्रेस झाला असा, बरोबर, कॉम्प्रेस झाला. मग याचं ओरिजिनल व्हॉल्यूम काय होतं? याचं ओरिजिनल व्हॉल्यूम होतं V. आता कॉम्प्रेस झाल्यामुळं काय आलं, चेंज कितीने झाला? डेल्टा Vने, बरोबर. त्यावेळेस टेम्परेचर काय होतं? T0. इथं टेम्परेचर काय? T, टेम्परेचर T. मग परत तेच काय? फ्रॅक्शनल चेंज इन व्हॉल्यूम of a solid is directly proportional to change in temperature. म्हणजे या क्यूबमध्ये जो चेंज होतो, फ्रॅक्शनल चेंज इन व्हॉल्यूम, हा डायरेक्टली प्रोपोर्शनल कोणाशी असतो? टेम्परेचरशी. जेवढं जास्त टेम्परेचर तेवढा जास्त चेंज, जेवढं कमी टेम्परेचर तेवढा कमी चेंज, असा त्याचा अर्थ आहे. मग काय आलं बघा, दिस डेल्टा V अपॉन V इट इज इक्वल टू, आता इथं गॅमा घ्यायचा, काय घ्यायचा? गॅमा. सो गॅमा इंटू डेल्टा T, बरोबर. मग गॅमा इक्वल टू काय येणार? गॅमा इक्वल टू काय येणार? डेल्टा V अपॉन V इंटू डेल्टा T. सो गॅमा इक्वल टू काय येणार? डेल्टा V म्हणजे चेंज इन व्हॉल्यूम. सो व्हॉल्यूम ॲट टेम्परेचर T मायनस व्हॉल्यूम ॲट रूम टेम्परेचर और 0 डिग्री टेम्परेचर. Volume at 0 degree temperature T minus T0. Same formula, no change. Okay, मग परत तीच डेफिनेशन. गॅमा इक्वल टू VT मायनस V0. गॅमा इक्वल टू VT मायनस V0. वेन, कधी? जेव्हा V0 इक्वल टू 1 मीटर क्यूब अँड T मायनस T0 1 डिग्री सेंटीग्रेड. मग बघा डेफिनेशन ऑफ क्युबिकल एक्सपान्शन. डेफिनेशन ऑफ क्युबिकल एक्सपान्शन काय? कोइफिशियंट ऑफ क्युबिकल एक्सपान्शन is defined as coefficient of cubical expansion of a solid is defined as what? Is defined as
change in volume is defined as the coefficient of cubical expansion of a solid is defined as the change in volume किंवा काय increase in volume per unit original volume at 0 degree centigrade per unit rise in temperature. Unit original volume, unit rise in temperature. कळली डेफिनेशन? तीनही डेफिनेशन कळल्या. लगेच याच्यावरती एक प्रॉब्लेम आहे, नाही घ्यायचा, तो लय लेंदी आहे, तो नाही घ्यायचा. आता यांच्यामधलं रिलेशन आपल्याला डेव्हलप करायचं आहे, ते 4 मार्काला येतं. 4 मार्काचा क्वेश्चन घ्यायचा आहे, रिलेशन बिटवीन अल्फा बीटा अँड गॅमा. इथपर्यंत सगळ्यांना कळलं असेल तर हो म्हणा. अर्धा तास झाला का? 30 मिनिट झाले का? 7 वाजले का? तुम्ही चॅट बॉक्समध्ये बोलतच नाही, मला बोर होतं मग. चल, रिलेशन घ्यायचं आपल्याला. रिलेशन बिटवीन कोइफिशियंट्स ऑफ एक्सपान्शन. परीक्षेला प्रश्न येतो, प्रूव दॅट अल्फा इक्वल टू बीटा अपॉन 2 इक्वल टू गॅमा अपॉन 3. असा परीक्षेला प्रश्न येतो. ओके, ठीक आहे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण रिलेशन घेणार. फर्स्ट ऑफ ऑल आपण रिलेशन घेणार कशामधलं? बीटा आणि अल्फामधलं. बघा, पहिलं फर्स्ट रिलेशन बिटवीन अल्फा अँड बीटा. रिलेशन बिटवीन अल्फा अँड बीटा. बघा, परीक्षेला कसं लिहायचं ते पण कळलं पाहिजे ना. कन्सिडर ए स्क्वेअर प्लेट. एक स्क्वेअर प्लेट घेतली. ऑफ साइड L0 ॲट T0 डिग्री सेंटीग्रेड. कन्सिडर ए स्क्वेअर प्लेट ऑफ साइड L0 ॲट T0 डिग्री सेंटीग्रेड and LT at T डिग्री सेंटीग्रेड. ओके, मग आपण एक स्क्वेअर प्लेट घेतली. त्या स्क्वेअर प्लेटची साईड L0 आहे. कुठं? ॲट T0ला. आणि LT आहे कुठं? ॲट T डिग्री सेंटीग्रेडला. देअरफोर काय आलं सांगा इक्वेशन. इक्वेशन LT इक्वल टू L0 1 प्लस अल्फा टी. कुठून आलं हो हे? अल्फा इक्वल टू LT मायनस L0 अपॉन L0 इंटू T मायनस T0. याच्यामधनंच हे इक्वेशन तयार झालेलं आहे. ह्या इक्वेशनवरनं हे आलं.
एल टी इक्वल टू एल झिरो 1 प्लस अल्फा टी, एल टी इक्वल टू एल झिरो 1 प्लस अल्फा टी. ओके, हे पार्ट होतं आपलं, काय प्रॉब्लेम नाही, हे सगळ्यांचं पार्ट होतं. एल टी इक्वल टू एल झिरो 1 प्लस अल्फा टी, हे इक्वेशन आलं. आता हे लेंथ विषयी झालं. आता साईड विषयी घ्यायचं. साईड विषयी बघा, लेट ए नॉट इक्वल टू काय असणार, एल झिरो स्क्वेअर बी द एरिया, बी द एरिया ऑफ प्लेट, बी द एरिया ऑफ प्लेट ॲट 0 degree centigrade, at 0 degree centigrade, at 0 degree centigrade, and AT equal to LT square be the area of the plate at T degree centigrade, at T degree centigrade. ओके, मग याच्यावरून इक्वेशन काय आलं, देअर फोर ए टी इक्वल टू ए झिरो 1 प्लस बीटा टी. सेम इक्वेशन मांडलं बघा मी, ए टी इक्वल टू, आता परत मी तुम्हाला सांगणार, हे इक्वेशन कुठून आलं, बीटा इक्वल टू ए टी मायनस ए झिरो अपॉन ए झिरो टी मायनस टी झिरो, त्यातनं आलं आहे ते. ठीक आहे, याला म्हटलं इक्वेशन नंबर 1 आणि याला म्हटलं इक्वेशन नंबर 2. एकदम इझी आहे, काही अवघड नाही आहे. स्क्वेअरिंग, स्क्वेअरिंग इक्वेशन 1, इक्वेशन 1चा स्क्वेअर केला तर काय होणार, एल टीचा स्क्वेअर इक्वल टू एल झिरोचा स्क्वेअर 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर, 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर, बरोबर. पण एल टीचा स्क्वेअर म्हणजे काय आहे, ए टी, एल टीचा स्क्वेअर म्हणजे ए टी, एल झिरोचा स्क्वेअर म्हणजे ए झिरो 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर, 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. ओके, याला म्हटलं इक्वेशन नंबर 3. बघा, परत समजून घ्या, परत समजून घ्या. एल टीचा स्क्वेअर, स्क्वेअरिंग ऑन, ह्या इथं हा एल टी आहे, ह्या एल टीचा स्क्वेअर, ह्या एल झिरोचा स्क्वेअर आणि या संपूर्ण ब्रॅकेटचा स्क्वेअर, स्क्वेअर स्क्वेअर इक्वेशन नंबर 1, स्क्वेअरिंग इक्वेशन नंबर 1. आता एल टीचा स्क्वेअर किती आहे, एल टीचा स्क्वेअर ए टी आहे, मग इथं ए टी मांडला. एल झिरोचा स्क्वेअर किती आहे, ए झिरो आहे, मग इथं ए झिरो मांडला. आता इक्वेशन कम्पेअर करणार. फ्रॉम इक्वेशन 2 and 3, फ्रॉम इक्वेशन 2 and 3. मग दोघांची लेफ्ट हँड साईड ए टी आहे, मग दोघांची राईट हँड साईड सेम होणार. सो ए नॉट इंटू 1 प्लस बीटा टी इक्वल टू ए नॉट इंटू 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. ए नॉट गेला, सो 1 प्लस बीटा टी स्क्वेअर करा, 1चा स्क्वेअर 1 प्लस 2 टाइम्स देअर प्रोडक्ट 2 अल्फा टी प्लस अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर, 1ला 1 कॅन्सल. सो बीटा टी इक्वल टू 2 अल्फा टी प्लस अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर प्लस अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हियर हे जे आहे ना, अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर इज व्हेरी स्मॉल, सो निग्लेक्टेड. मग त्याला निग्लेक्टेड करून टाकलं. मग काय आलं, बीटा इंटू टी इक्वल टू 2 अल्फा टी, टीला टी गेला, सो बीटा इक्वल टू 2 अल्फा, बीटा इक्वल टू 2 अल्फा, और वी कैन से दैट अल्फा इक्वल टू बीटा अपॉन 2. कळलं का सगळ्यांना? सगळ्यांना कळलं का? हे नाही कळलं, पुढचं बघा, सेम आहे, नो चेंज, काही बदल होत नाही, काहीही बदल होत नाही. पण परीक्षेला असं लिहावं लागेल, म्हणून मी इथं दिलं. इथं थोडीशी माझी चूक झाली, इथं 0 डिग्री सेंटीग्रेड पाहिजे. बघा काय म्हटलं, कन्सिडर अ स्क्वेअर प्लेट, त्याची साईड एल झिरो, झिरोला, त्याची साईड एल टी, टीला,
मग इक्वेशन आलं एल टी इक्वल टू एल झिरो इंटू ब्रॅकेट 1 प्लस अल्फा टी. आता काय म्हटलं, ए झिरो हा एरिया आहे एल स्क्वेअर, ए टी हा एरिया आहे एल टी स्क्वेअर. साईड स्क्वेअर असतो ना, साईड स्क्वेअर एरिया असतो साईड स्क्वेअर. मग ए टीचं इक्वेशन म्हटलं ए टी इक्वल टू ए झिरो इंटू ब्रॅकेट 1 प्लस बीटा टी, अल्फा टी इक्वल टू एल झिरो 1 प्लस अल्फा टी, ए टी इक्वल टू ए झिरो 1 प्लस बीटा टी. बरोबर. आता इक्वेशन नंबर 1चा स्क्वेअर केला, मग एल टीचा स्क्वेअर, एल झिरोचा स्क्वेअर 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. पण एल टीचा स्क्वेअर म्हणजे ए टी, एल झिरोचा स्क्वेअर म्हणजे ए झिरो 1 प्लस अल्फा टी. मग इक्वेशन 2 आणि 3 कम्पेअर केलं, मग याचं एक्सपान्शन केलं, याचं एक्सपान्शन एवढं आलं, हा निग्लेजिबल आहे त्याला निग्लेक्ट केला. फक्त राजश्री म्हटली समजलं. सगळ्यांना समजलं का मला सांगा. बोला, सगळ्यांना कळलं का? आता पुढचं घेणार मी, रिलेशन बिटवीन अल्फा अँड गॅमा. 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 आता इथं काय म्हणायचं, कन्सिडर ए क्यूब. कन्सिडर ए क्यूब फॉर विच L0 equal to side of cube at 0 degree centigrade. LT equal to side of cube at T degree centigrade. At T degree centigrade. मग V0 equal to वॉल्यूम ऑफ क्यूब, त्यालाच म्हणायचं L0 क्यूब ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. VT इक्वल टू वॉल्यूम ऑफ क्यूब म्हणजे LTचा क्यूब ॲट T डिग्री सेंटीग्रेड. ॲट T डिग्री सेंटीग्रेड. बाय डेफिनेशन ऑफ थर्मल एक्सपान्शन, बाय डेफिनेशन ऑफ लिनियर एक्सपान्शन पाहिजे. बाय डेफिनेशन ऑफ लिनियर एक्सपान्शन काय येतं, एल टी इक्वल टू L0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस अल्फा टी. इक्वेशन नंबर वरती किती झाले, याला इक्वेशन नंबर द्यावा लागेल ना, 3 झाले. याला इक्वेशन नंबर 4, 5. बघा इक्वेशन नंबर 6 बाय डेफिनेशन ऑफ लिनियर एक्सपान्शन. बरोबर. मी काय म्हणणार, बाय डेफिनेशन ऑफ क्युबिकल एक्सपान्शन. बाय डेफिनेशन ऑफ क्युबिकल एक्सपान्शन इथं काय येणार, VT इक्वल टू V0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस गॅमा टी. इक्वेशन नंबर 7. इक्वेशन नंबर 7. क्यूबिंग इक्वेशन नंबर 6. इक्वेशन 6. मग काय येणार, LT क्यूब इक्वल टू L0 क्यूब 1 प्लस अल्फा टीचा क्यूब. LT क्यूब काय, VT हा काय V0 1 प्लस अल्फा टीचा क्यूब. ओके. सो VT इक्वल टू V0. थांबा एक मिनिट, कम्पेअर करायचं आता. याला म्हटलं इक्वेशन नंबर 8. कम्पेअरिंग
इक्वेशन 7 and 8. Comparing equation 7 and 8. VT same है. So V0 1 plus gamma t equal to V0 1 plus alpha t चा क्यूब. V0 गेला 1 plus gamma t equal to 1 चा क्यूब 1 plus 3. आता एक्सपान्शन a plus b ब्रॅकेट क्यूब a क्यूब plus 3 a square b plus 3ab square plus b cube. मग 1 चा क्यूब plus 3 1 चा स्क्वेअर इंटू अल्फा टी प्लस 3 1 इंटू अल्फा टीचा स्क्वेअर प्लस अल्फा टीचा क्यूब. सो 1 प्लस गॅमा टी 1 चा क्यूब 1 3 अल्फा टी प्लस 3 अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर प्लस अल्फा क्यूब टी क्यूब. 1 ला 1 कॅन्सल. सो गॅमा टी इक्वल टू 3 अल्फा टी प्लस 3 अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर प्लस अल्फा क्यूब टी क्यूब. हियर अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर and alpha cube t cube are very very small, so can be neglected. Gamma t equal to 3 alpha t, t la t cancel, so gamma equal to 3 alpha, so alpha equal to gamma by 3. ओके. इक्वेशन किती झालते 8, इक्वेशन नंबर 9 अँड इक्वेशन नंबर 10. बरोबर. देअरफॉर वी गेट अल्फा इक्वल टू बीटा बाय 2 अँड गॅमा बाय 3. हेन्स प्रूव्ड. कळलं. चार मार्काला येणार आहे असं सांगितलेलं आहे. तर हे प्रूव्ह करायचे 2-2 मार्काचे आहेत. दरवर्षी असते परीक्षेला. त्याच्यात डाऊट घेण्यासारखं काहीच नाही. बघा प्रॉब्लेम बघा शेवटचा आणि मग आपलं लेक्चर आजचं थांबूया आपण. बघा एक्झाम्पल 7.12. ए शीट ऑफ ब्रास इज 50 सेंटीमीटर लॉन्ग. 50 सेंटीमीटर लॉन्ग आहे, 8 सेंटीमीटर ब्रॉड आहे ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. म्हणजे यातनं मला एरिया काढता आला. बघा ए नॉट काय आलं 50 इंटू 8 8 45 म्हणजे 400 सेंटीमीटर स्क्वेअर. कुठं आलं ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड. इफ द सरफेस एरिया ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड म्हणजे तुम्हाला काय दिलं 80 आणि 80 किती दिला 401.57 सेंटीमीटर स्क्वेअर ॲट 100 डिग्री सेंटीग्रेड. तर काय काढायचं आहे फाइंड द कोइफिशियंट ऑफ. लक्षात घ्या मी कलर चेंज करतो. एरिया दिला आहे सरफेस एरिया एवढा 100 डिग्री सेंटीग्रेडला. फाइंड द कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन. कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन काढायचं आहे. म्हणजे टू फाइंड कोइफिशियंट ऑफ लिनियर एक्सपान्शन म्हणजे अल्फा काढायचा आहे. अल्फा किती. पण एरिया म्हणजे कोण सगळं बीटाचं दिलं आहे. एरिया म्हणजे कोण सगळं बीटाचं दिलं आहे. एरिया म्हणजे कोण सगळं बीटाचं दिलं आहे. सगळं बीटाविषयी दिलं आहे. मग तुम्हाला काय माहिती आहे बघा. तुम्हाला काय माहिती आहे सोल्युशन. तुम्हाला काय माहिती आहे
अल्फा इक्वल टू बीटा अपॉन 2. सो 2 अल्फा इक्वल टू बीटा. बरोबर, हे माहिती आहे तुम्हाला. मग 2 अल्फा इक्वल टू बीटा कोण आहे? बीटा AT मायनस A0 अपॉन A0 इंटू ब्रॅकेट T मायनस T0. सो 2 अल्फा इक्वल टू AT किती आहे? 401.57 मायनस 400 डिवाइडेड बाय A0 किती आहे? 400. टेम्परेचर किती आहे? 100 मायनस 0. सो 2 अल्फा इक्वल टू हे किती उरलं? 1.57 अपॉन 400 इंटू 100. सो अल्फा इक्वल टू 1.57 अपॉन 2 इंटू 400 इंटू 100. सो अल्फा इक्वल टू 1.962 इंटू 10 raised to minus 5 पर डिग्री सेंटीग्रेड. कॅल्क्युलेशन तुम्ही करायचं आहे. कोणीतरी मला म्हटलं होतं ते डेरिवेशन परत एकदा सांगा. हा प्रॉब्लेम तर इझीच होता, त्यात काय डाऊट नाही. कसं घडत होतं बघा, असं घडत होतं डेरिवेशनमध्ये. बघा, LT इक्वल टू L0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस अल्फा टी. इथं असंच घडत होतं, LT इक्वल टू L0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस अल्फा टी. इथं होतं AT इक्वल टू A0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस बीटा टी. आणि इथं घडत होतं VT इक्वल टू V0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस गॅमा टी. हे इक्वेशन 1, हे इक्वेशन 2, हे इक्वेशन 1, हे इक्वेशन 2. आता पहिल्या इक्वेशनचा स्क्वेअर केला, या इक्वेशनचा स्क्वेअर केला आणि या इक्वेशनचा क्यूब केला. स्क्वेअर केला काय होणार? LTचा स्क्वेअर, L0चा स्क्वेअर, 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. आता साईडचा स्क्वेअर म्हणजे काय असतो? साईडचा स्क्वेअर म्हणजे काय असतो? एरिया. साईडचा स्क्वेअर म्हणजे काय असतो? एरिया. 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. हे इक्वेशन 3. या दोन इक्वेशनला कम्पेअर केलं तर काय आलं? इथे हा A0 1 प्लस बीटा टी इक्वल टू A0 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. A0 गेला, 1 प्लस बीटा टी इक्वल टू 1 प्लस अल्फा टीचा स्क्वेअर. इकडं काय केलं मी? क्यूब केला. मग काय आला? LTचा क्यूब इक्वल टू L0चा क्यूब 1 प्लस अल्फा टीचा क्यूब. बरोबर, LTचा क्यूब म्हणजे काय आला? VT इक्वल टू V0 1 प्लस अल्फा टीचा क्यूब. आता हे दोन मी कम्पेअर केले तर काय आलं? V0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस गॅमा टी इक्वल टू V0 इंटू 1 प्लस अल्फा टीचा क्यूब. आता याचं एक्सपान्शन केलं मी. सो 1 प्लस बीटा टी A प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर A स्क्वेअर, पहिल्याचा स्क्वेअर 1चा स्क्वेअर 1, 2 टाइम्स देअर प्रोडक्ट प्लस स्क्वेअर ऑफ लास्ट टर्म, 1ला 1 कॅन्सल. सो बीटा टी इक्वल टू 2 अल्फा टी प्लस अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर. दिस अल्फा स्क्वेअर टी स्क्वेअर इज व्हेरी स्मॉल, सो निग्लेक्टेड. सो बीटा टी इक्वल टू 2 अल्फा टी. इथं V0ला V0 गेला, सो 1 प्लस गॅमा टी इक्वल टू 1 प्लस अल्फा टीचा क्यूब. सो 1 प्लस गॅमा टी इक्वल टू 1चा क्यूब 1, A प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर घेतलं आहे प्लस 3 अल्फा टी 1चा क्यूब प्लस पुढचं निग्लेक्ट करून टाकलं मी. 1ला 1 गेला, सो गॅमा टी इक्वल टू 3 अल्फा टी. टीला टी गेला, सो गॅमा इक्वल टू 3 अल्फा. टीला टी गेला, सो बीटा इक्वल टू 2 अल्फा. कळलं आता? आता कळलं का? आता कळलं? आता कळलं? म्हणून अल्फा इक्वल टू
बीटा अपॉन 2 आणि अल्फा इक्वल टू गॅमा अपॉन 3. मग अल्फा इक्वल टू बीटा अपॉन 2 गॅमा अपॉन 3. शिवम आटोळे कळलं का? टाटा बाय बाय. पुढचं टायमिंग सांगतो मॅथमॅटिक्सचा एक चॅप्टर मला ऑनलाईन घ्यायचा आहे, त्याचा टायमिंग सांगतो मी. ओके, टाटा बाय बाय. बाय बाय. बाय बाय.